ವೀಕ್ಷಕನ್ ಸಗ್ಗೆನ್ಸೋ ನಮಸ್ಕಾರ. विश्व कोंकणी केंद्रसून होंचे स्टुडिओसून आज आमच्या ह्या RSB म्हटलं तर राजापुर सारस्वत समाजाच्या वतीसून होंचे ह्या प्रोग्रामाचं यशस्विनी म्हणून ह्या प्रोग्रामाचं नाव रसगा ऑफ अ कोंकणी वुमन म्हटलं तर आमच्या कोंकणीत होंचे आमच्या कोंकणी जातींत एक महिलेन केल्ल्या साधनेचे बग्गे कळून घेवचे ह्या प्रोग्रामाचं तुम्हा सगळेसो अनेकदा हार्दिक स्वागत करता. गृहिणी ग्रहम उच्चते ह्या आदि कालापासून असले एक मस्त प्रचलित बोल. एक चेडवस विद्ये दिल तर एक स्कूल ओपन करीसारख्या म्हणून आग्यव सांगतात. जल तर आदिल्ल्या कालांत बायांस तितल्या स्वातंत्र्य नाहीते. किती म्हटलं तर 4 ओळखीच्या मधीच त्यांनी असायला होते. आधी लहान असताना त्याच्या आम्हा बाबांनी सांगासारख्या वराड झाल्यापर्यंत घवानी होऊन दे सासू मावानी होऊन दे त्यांनी सांगासारख्या ऐकायला. वृद्धाप्यंत प्राय झाल्यापर्यंत धाकल्यांच्या सुपर्दींत असताना त्यांनी सांगासारख्या असायला. किती म्हटलं तर बायांस एक स्वतंत्र म्हणांचे खैव नाहीते. शिक्षण तिथलं आधी देत नाहीते. शिक्षण घेऊनच्याच मस्त कष्ट होते. कालक्रमेण शिक्षणाच्या महत्व कळान आज अग्गे चेडवावो अग्गे क्षेत्रांतो नाव पावलीसत. इतलं शिक्षण आमच्या जातींत आता घेतल्यासनी मस्त हेम्मेचा विषय होता. अग्गे क्षेत्रांतो पाय ठेवले सुरू केलसनी. तसंच आज आमच्या वाटतं आमच्या राजापुर समाजाचे एक महिले अग्गे क्षेत्रांतो धार्मिक क्षेत्र असंदे राजकीय क्षेत्र असंदे सामाजिक क्षेत्र असंदे शैक्षणिक क्षेत्र असंदे खैल क्षेत्रांत नाही म्हणून सांगायचं नाही. अग्गे क्षेत्रांतो त्यांनी एक नाव पावल्ली असत. त्यांचे नाव श्रीमती गीता वागळे म्हणून सांगाना. गीता वागळे तुम्हास ह्या स्टुडिओस हार्दिक स्वागत करता. धन्यवाद. मी तुम्हास इंगड काय प्रश्न विचारूनच्या नद्दी आमच्या पुऱ्या वीक्षकांस तुमचे एक दक्ष परिचय करून देवला म्हणून सांगा विचारता. मी अग्गे वीक्षकसो नमस्कार. मी उडुपी जिल्ह्याच्या आत्राडी आता कापू तालुका सेरळचा आत्राडी मूलतः माझे गाव. माझ्या आम्हा बाबांचं एक कडेच्या अंडरहून मी जन्म घेतल्याचा. आमच्यांत तुम्ही सांगासारख्या मस्त शिक्षण देवले त्या कालांत सद्दी नाही त्या आदिल्ल्या कालांत चेडवांस खंय भायर येवले अवकाश नाही. तरी आमच्या एक कुटुंबांत माझे बाबा मस्त एक सुशिक्षित नाही थोडेच शिक्षण घेतल्यासनी तरी त्यांचे एक प्रोत्साह बेंबलेनी बोशा आज मी ह्या एक वेदिकेर येऊन तुमच्या समोर बैसल्याचं म्हटलं तर तप्प होईना. किती म्हणताना हल्लींत आधी ग्रामीण प्रदेशांत चेडवांस वरड होईनत्तल्या चेडवांस बाहेर येवलेच अवकाश नत्तल्या संदर्भार कोणाच्या ठीके टिप्पणीसो कान देईनत्ताना माझ्या बाबांनी माले मस्त स्वातंत्र्य दिलसेनी माले मस्त प्रोत्साह दिलसेनी. त्या संदर्भार खैलवो असाध्य म्हणूनचे साध्य करले माले प्रोत्साह केलसनी माझ्या बाबांनी. आणि माझ्या शिक्षणाच्या बद्दल सांगायला झालं तर आत्राडी सरकारी स्कूलांत मी शिकल्लाय. त्याच्यापर्यंत परकाळा हायस्कूलांत त्याच्यापर्यंत मणिपालांत त्याच्यापर्यंत मैसूर युनिव्हर्सिटीच्या MA पदवी घेतली. MA पदवी निजावून तरी मी वराड झाल्यापर्यंत घेतल्या म्हणून सांगता. आता मस्त कष्ट होता शिकायले. MA पदवी म्हणताना मी काम करीत होत्या तसं मला घेवले झालं. बँगलोर अंत असताना फर्स्ट इयर एक केलते त्याच्यापर्यंत वराड झाल्यापर्यंत वराडच्या टायमांत फर्स्ट इयरच्या एक्झाम बांधना वराड झाल्यापर्यंत एक धाकल्या दारापर्यंत सेकंड इयरच्या MA पदवी मी घेतल्याचं म्हणून ह्या संदर्भात सांगायला इच्छा होता. ओके ओके. वराड झाल्यापर्यंत गव्हाच्या पुरा सपोर्ट होते तुम्हाला शिकायला. मस्त खुशीचा विचार. मला गव्हाचा सपोर्ट कसं होता त्याच्या वाटत माझ्या मामांच्या संदर्भात मी स्मरण करल्या वच्चा आता जिवंत नाहीच ते तरी त्यांनी बहुशा सपोर्ट केला. खैल मावा सुणेस तिथला सपोर्ट करीना मला मस्त सपोर्ट केलसनी. उद्देशी उडतू कुठल्या आज काहीतरी मीटिंग असा म्हणून त्याच मला आटो करीत होते. एका वेळेस काहीतरी मीटिंगच्या नोटीस मी नत्तल्या त्या घरी आले तर मला आटो करून देऊन देत होते. त्याच्यापर्यंत
त्या मीटिंग आधी उद्देश आटो करीत आज मीटिंग होतं नाही कागद यायचं जावले नाही हा म्हणून तसले मामा माझे त्यांनी जेवण तर ह्या संदर्भात मामा गावाला जाल तर एक पुण्य खंडित पुण्य केलं बाबांच्या पुण्याचे हा खंडित माझ्या बाबांचं चढ प्रोत्साह बाबांचं चढ माले बेंबल दिले माझे मामा ह्या संदर्भात त्यांचं स्मरण करले आणि माझे यजमान प्रत्येक कार्यक्रम आता तुम्ही सांगसारखे मी धार्मिक क्षेत्रात तसा सामाजिक क्षेत्रात तसा शैक्षणिक राजकीय पूरंतो माले गमन एक बेंगावरून होऊन माले प्रोत्साह दिलसे त्याच्या माल्या काळासारखे तुम्ही वरड होंच्यानो आधीपासून आता उन्हाळ्याने म्हटलं तर एक 40 वर्ष आधीपासूनच असात 40 वर्ष आधीपासून तुम्ही ह्या आद्य क्षेत्रांत काम करीत असात जर तर त्या कालांत चेडवंस तिथला बाहेर जावले अवकाशाने काही गावात नाही त्या आता तुम्हाला माहेरसून अम्मा बाबाच्या सपोर्टाने गावाला फिरे काम करले होय बा माझ्या अंडर पुढे जाण तसा करून दे त्या खैल अम्मा बाबाचे एक खुशीचा विचार असता जर तर वरड झाल्यापर्यंत तुम्हाला ह्या प्रोत्साह म्हणताना गावाच्या कडेसून होऊन दे मामाच्या घरसून कडेन होऊन दे एक वरड झाल्यापर्यंत म्हटलं तर सांसारिक जीवनच बघूला नाही घरीच किती हा काम असतात करले जर तर तुम्हाला ह्या काम करले कसा प्रोत्साह गावला गावानी होऊन दे मामाच्या आणि तुमच्या सासू मामानी होऊन दे मी वरद झाल्यापर्यंत दिल्ली गेले किती म्हणताना माझे मामा थंय पार्लिमेंटांत काम करीत होते माझे घऊ एक थंय प्रायव्हेट कंपनीत काम करीत होते मी दिल्ली गेले दिल्ली गेल्यापर्यंत मला एकदा थोडे अयोमय किती म्हणताना गावात तुम्ही महिला मंडळ होते आतराडींत राजकीय होते वरडच्या नदी रोटरी ग्रामीण दळाचे अध्यक्ष म्हणून काम करीत होते मग हळे विद्यार्थी संघ एक बांधन त्यांतो काम करीत होते तसं लगे काम करीत असताना दिल्ली गेल्यापर्यंत मला एक म्हणे पूर निंत नीरू म्हणसारखे एक हे आयलाय एक भाषेचा प्रॉब्लेम किती म्हणतात आता टीव्ही बघून बघून अग्यांसो हिंदी आणता त्या टाइमात हिंदी थई हिंदी सोडून इंग्लिश व कोणी बोलत नाही हो लोकल लँग्वेज हिंदी तेव्हा तिट्ट प्युअर हिंदी आमच्या पुस्तकात बघाने काही थई होईल तसं परिस्थिती असताना थोडे समय वेट केलं मी मग त्याच्यानंतर निदान होऊन कर्नाटक भवना त्यात कन्नड संघ असा थई जावले सुरू केलं माझे यजमान बोलेन होरत होते थई बोलेन होरन थई पळली बालकृष्ण शेट्टी आता ते त्यातले साहिती होऊन होते आता दिवंगत झालचं पळली बालकृष्ण शेट्टी कन्नड संघाचे अध्यक्ष होऊन होते थई तेंपिल भेटी झाल्या त्यांनी सांगल्याने ನೀವು ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿಗೂ ಇಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ಆವಾಗ ನಿಮಗೆ ಪರಿಚಯ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಇಲ್ಲಿ ಬರಬೇಕು म्हटले थई गेल्या प्रति कार्यक्रम त्यांनी सांगायला सुरू केले प्रति कार्यक्रम सांगताना मला माझ्या बरवणिगेची हवी असे की भितर सुप्त होऊन होत्या बरवणिगेच्या हव्यास होत्या मी याबद्दल हिंच्या कार्यक्रम मी माझ्या गावांतल्या पत्रिकेचे किती वरदी करले ना म्हणून एक म्हणत आयलाय पळली बालकृष्ण शेट्टीले विचारलाय त्यांनी सांगल्याने ತುಂಬಾ ಒಳ್ಳೆದು ನೀವು ಮಾಡಿ ನಮ್ಮದೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ್ದು ವರದಿ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಸಾಧಾರಣ 2 ತಿಂಗಳು ಹೋಗ್ತದೆ ಈಗ ನೀವು ಮಾಡಿದ್ರೆ ಇನ್ನೂ ನಮಗೆ ಖುಷಿ म्हटले त्याच्यानंतर मी प्रति कार्यक्रमवो आमच्या कर्नाटकाच्या पत्रिकेत वनिता असद विजयचित्र असद उदयवाणी तरंग पूर्ण सुद्धा त्या सगळ्या वरदी करले सुरू केल्या किंसर म्हणताना एक डॉक्टर राजकुमारच्या नोव्हेंबर 1 कन्नड राज्योत्सव राजकुमारच्या फॅमिली म्हणताना राजकुमार शिवराज कुमार त्याचा पुनीत दक्ला होता तेव आणि राघवेंद्र राजकुमार ते पूर्ण जणांचा एक कार्यक्रम थई चाललाय त्या कार्यक्रमाच्या वरदीवो माले गावास झाडूंच्या एक अवकाश थई कन्नड संघाच्याने दिल्याने आणि माले बेजार झालं त्यादा थई लायब्ररी होती त्या लायब्ररी वाचले मी जाऊन थई बैसत होत्या मग मला कन्नड संघाच्या कार्यदर्शी होऊन काम करले सांगल्याने मग त्यादा मला धाकली दकली होती बघतेली कडून नाही ती मस्त दूर होत्या माझ्या घरसून त्यामुळे त्यांनी त्या मी होणे घेतलं नाही तरी प्रति टाइम गावलं त्याचा पुरा कन्नड संघ जाऊनच्या त्या कार्यक्रम ऑलमोस्ट सांजे होईत होत्या की म्हणताना पुरा कचेरी सुनू येऊनच्या टाइम 6 घंटेच्या पर्यंत 5 वरेच्या पर्यंत होत्या त्या प्रत्येक कार्यक्रमासो माझ्या यजमानाने मला बोलून हरत होते यजमानास फुरसत नाही तर माझे मामा बोलून हरत होते तसं जाऊन आम्ही त्या कार्यक्रमाच्या वरदी आमच्या कर्नाटकाच्या पत्रिकेस उडपाच्या पत्रिकेस मी झाडले सुरू केले थैव माझ्या चटवटिके म्हणून राहुल नाही साधारण मट्टास महिला मंडळ त्याग्य नाही झालं तर ह्या चटवटिके निरंतर चालत होत्या मस्त खुशीचा विचार तुम्ही हित आमच्या उडपी गाव सोडून दिल्लीस जाऊन दिल्लीसून पूरा आमच्या चटवटिकेंत तुम्ही मस्त बिझी होतात म्हणायच्या मस्त खुशीचा विचार
तर ह्या पुरा काम घरच्यांचे सपोर्ट नाहीचून काही करले होणे काही करले होणे सो तुमच्या घरच्यांसो एक थरले धन्यवाद तुम्हाला इतल्या पुरा पुढे येवले दिलेलं असं मग मी अनिको मस्त ऐकलं तुम्ही अनिको मस्त संघ संस्थेत पुरा काम करतात मस्त संघ संस्थेत असत तुम्ही एक अध्यक्ष होते अग्गेन तो अध्यक्षच असलो पिरे तसं तुम्ही खैल खैल संघ संस्थेत पुरा काम करतात माझ्या संघ संस्थे म्हणताना एक दुर्गा महिला चंडे बेळगा त्या एक अगदी पुढे सांगता की म्हणताना माले एक मस्त नाव दिलं आणि मस्त एक नेಮ್ಮದಿ दिलं खुशी दिलं एक संघटने म्हणताना दुर्गा चंडे बेळगा साधारण एक राज्याद्यंत राज्याच्या बाहेर दिल्ली असद गोवा असद मुंबई असद तसल्या कडे अग्गे आम्ही कार्यक्रम दिलसा चंड्याचे प्रदर्शन दिलसा थंय अग्गे एक महिला चंडे बेळगा म्हणताना थंय एक मस्त गौरव देत होते आमस गेल्याकडे आमच एक थंय एक त्या वेदिके गावती कुडल्या आमच एक जनप्रियते दिलाय एक मिनिट मी मध्येच तुम्हाला इंटरप्ट करता आता तुम्ही चंडे बळगा म्हणून सांगितलं अजून सर गोत्तसल्याप्रमाणे महिला चंड बळगा असंचे मी खैवा ऐकलं नाही सा फर्स्ट हेच हा म्हणून बहुशा तुम्ही सुरू केलेलं होय आमच्या उडपी जिल्ह्यात तेव्हा आमच्या समाजाच्या चंड बेळगा कसो प्रथमच आता उडपी जिल्ह्यात कटपाडीचे एक आमच्या आधी स्टार्ट झालतंय मात्र आता त्या नाहीसा आता आमच्या उडपी जिल्ह्यात अत्यंत हिरिया ह्या वर्ष आम्ही दशमानोत्सव आचरणे करत असा त्या अत्यंत हिरिया चंड्या बेळगा म्हणाले माले हेम्मे असा आणि त्या चंड्या बेळगाच्या एक थ्रू आम्हाला मस्त क्षेत्र दर्शन करले गावले मस्त कार्यक्रमांत एक भागवहिसंचे अवकाश गावला एक हेम्मेनी आम्ही सांगायला होईद दिल्लीत चाललेला एक आर्ट ऑफ लिव्हिंगच्या ಮೂಲಕ ವಿಶ್ವ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಉತ್ಸವ त्यांत साधारण 850 संगीतगारರು विविध वाद्य संगीत त्यांच्या त्या एक म्युझिशियन्स मगे सुमाರು 130 देशाचे कलाविद 120 देशाचे प्रधानी आणि मंत्री आणि आमच्या देशाच्या प्रधानी नरेंद्र मोदी असद आणि बदल गृह सचिव असद ते पूरा ಭಾಗವಹಿಸಿ ಸುಮಾರು 35 ಲಕ್ಷ ऑडियन्स प्रेक्षक सुमाರು 35 लक्ष ऑडियन्स तसले एक थरले उत्सवंत आमच्या बंटकल्लू चंडे बेळगा भागवहिसले म्हणून मी मस्त हेम्याने सांगता ते म्हणताना तसा एक अवकाश गावांचेच आमस भारी उणे हे अवकाश दिल्यावर माझे एक क्लासमेट राजेश नायक म्हणून ते आर्ट ऑफ लिव्हिंगचे एक उडपी जिल्ह्याचे एक मुख्य टीचर होऊन काम करीत असा तेले माझ्या चंडे बेळगाच्या बघे त्या मला चंडे बेळगास मस्त सहाय्य करत असा स्कॉलरशिप देऊनचे विद्यार्थी वेतन देऊनच्याकडे गे त्या सहाय्य करत असा तिने मला फोन केल्यानं गीता असं असं एक कार्यक्रम असा तुम्ही किताला जावले ना जाऊनचे झालं तर तुम्ही ऍप्लिकेशन घालून त्या अनुमोदन घेवल्या म्हणून ऍप्लिकेशन तिनेच झाडून दिले ना त्या ऍप्लिकेशन फिलअप करतो गेले आम्हाला अनुमोदन हो गावलाय त्या एक निजहून तरी केद्दवो एक अविस्मरणीय आमच्या राजापुर सारस्वत संघसच एक हेम्मे विषय है उडपी जिल्हे की म्हणताना एक चंडे बेळगा थई जाऊन 35 ಲಕ್ಷ ऑडियन्सच्या समोर कार्यक्रम दिले म्हणताना त्या एक निजहून तरी ग्रेट म्हणून मालक चंडे बेळगाच ग्रेट आहे तिथला पुरा प्रॅक्टिस करून 35 लक्ष जणांच्या समोर तुम्ही बायानी आता माने खिने खिने हवे तर जाणतात आता बायांस पुरा एका प्लेस अनेक प्लेसेस जावल्या तर घरच्यांच्या किती अड्डी असता जर तर आमच्या समाजाची बाया इथल्या पुरा पुढे येत असत नाही आम्ही सांगा ना मस्त खुशी होता त्यांत एक सांगायला इच्छा होता आमच्या चंड्या बेळगाच्या घरची आजूसवर आमच्या कार्यक्रमास इथे जाऊ नको थई जाऊ नको गीतकाच्या ओटून जावा म्हणून तिथला एक गौरव ठेवून प्रत्येक झाडतात कोणी अजूसर आडेतडे हाडलेले नाही म्हणून सांगायला इच्छा त्यांच्या घरच्यांचं मी धन्यवाद सांगता की म्हणताना चंडे बेळगा पुढे जावलं झालं काम मी करलं होईल पुढे जावलं झालं तर ते पूर्ण सदस्यांच्या भागवहिसुका अतिमुख्य त्या भागवहिसुका हवे झाले तर त्यांच्या घरच्यांच्या एक प्रोत्साह हवा त्या घरच्यांचे एक पुढे जा म्हणण्याच्या बेंबल हवा त्या चान्स गावत असा त्यांनी दिलसेनी त्याच ह्या एक वेदिकेच्या ಮೂಲಕ त्यांचो त्यांच्या घरच्यांचं मी धन्यवाद सांगायला इच्छा पावता तुमच्या ह्या चंडे बेळगाच्यांनी तुम्ही बोलांच्या प्रेरणेने आमच्या समाजातली अनेको बाया तेंपीर किती किती सुप्त कले पुरा तेंपीर असा त्या पुरा पुढे येऊन दे म्हणून सांगा अनेको मी विचारून घेता
तुमच्या आणि मस्त तुम्ही खैला एक आश्रमाच्या ಬಗ್ಗೆ मी तुमच्या ऐकलं आश्रमांत एक चालन घेत असत अध्यक्ष होऊन ट्रस्टी होऊन काम करत असत तुम्ही म्हणून सांगा ऐकलं आम्ही तुमच्या आश्रमाच्या ಬಗ್ಗೆ कसं काय म्हणून थोडं आमच्या वीक्षकांचं आम्ही एक बंटकल्ला केंद्र ओम शक्ती इंक म्हणूनच्या एक अमेरिकेच्या एक संस्थे असा प्रोफेसर पी.व्ही. प्रभूंनी स्थापन केल्या थंय स्थळीय समिती उडपाचे एक स्थळीय समिती म्हणून केलता त्या स्थळीय समितींत मी एक पदाधिकारी होऊन असा त्या एक स्थळीय संस्थे ओम शक्तीचे एक थ्रू आम्ही एक 13 भगवद्गीता केंद्र उडपी जिल्ह्याद्यंत एक भगवद्गीता केंद्र केलता त्या केंद्र एक बंटकल्लांत देवळांत आम्ही चालनी करीत होता आधी मी आणि देखले त्यांनी चलत होते मग आम्हासो थोडे कार्यबाहुल्य झालं मी त्यांनी आम्हासो थोडे कष्ट झाल्या त्या संदर्भात एक कोयंबतूर सुन जितात्मा चैतन्य म्हणून एक स्वामीजी झाडून दिले ह्या आर्षविद्या गुरुकुलाच्या गुरुपीठाच्या एक वतीसून हे भगवद्गीता क्लास चालत होते त्यांनी सहकार देत होते पुस्तकागे ते आम्हाला हे करीत होते त्यात त्यांनी एक ओम शक्तीच्या प्रोफेसर पी.व्ही. प्रभूच्या एक विनंतीच्या प्रकारे आम्हाला एक स्वामीजींचं झाडून दिल्याने जितात्मा चैतन्य म्हणून त्यांनी हिते येऊन भगवद्गीते क्लास सुरू केल्याने तसं असताना प्रोफेसर पी.व्ही. प्रभू पिल्ल त्यांनी कोयंबतूरच्या आश्रमाच्या सांगल्याने आम्हाला बंटकल्लांत काहीतरी अक्कपक्क उडपिंत काहीतरी एक एम फॉर सेवा आश्रमाच्या एक शाखे ओपन करला काहीतरी पावड असल्यात बघा म्हणून मस्त पावड सदल्याने दुड्ड असो मस्त पावड सदलं खैव गावलं आमच्या घरासमोर एक प्रफुल्ला शेट्टी म्हणून राहता तेमतील असंच बोलताना मी सांगलाय आम्हाला एक आश्रम बांधला त्याचे पावड असा खैव गावत नाही पावड हवा झाला म्हणून सांगलं त्याच तिने सांगलं ना माझं 1 एकर पावड मी द्यांता मला जाऊन तरी त्याच्या पावड असं म्हणून होत नाही त्या मी असंच सामान्य होऊन बोलताना सांगितलं तर माझं 1 एकर पावड द्यांता तुम्ही ते आश्रम बांधा म्हटलं ते आश्रम बांधल्याने त्या आश्रमास एक 3 जण ट्रस्टी जितात्मा चैतन्य दिल्याने तुम्हाला आश्रम होय होय एक जितात्मा चैतन्य एक एम.बी. नायक एक मी 3 जण ट्रस्टी होऊन आज काम करता त्या सुमारे 2007 2007 ಅಂತ ಉದ್ಘಾಟನೆ झालसा आता सुमारे 14 वर्ष झाली त्यानंतर आता दुर्बळ पोटशी मस्त अम्मा बाबा नत्तली नाहीतर सिंगल पेरेंट मग दूर दूर स्कूल असा त्यांचं जावले बसाची व्यवस्था नाही तसली पोटशागे थंय शिकतस त्याचं उचित विद्याभ्यास उचित वस्त्र उचित वसती पुरा आम्ही देन तसा उचित ಊಟ पूरा आम्ही देन तसा ते सुमारे 120 पोटशी त्या आश्रमांत 120 पोटशी बंटकल्ला स्कूल ಅಂತ ತಿತಿ ಜಾಂತ ಸತ್ಯವನಿ गोटे गोटचे स्कूल ಅಂತ ಇನ್ನೊಂದು HS स्कूल असद नारायण गुरु स्कूल असद बंटकल स्कूल असद मग शिरवचे MSRS इतल्या स्कूल असके तर म्हणताना एक आत्ताच्या दिवसात स्ट्रेंथ स्कूल ಅಂತ उन्हा जायचं की तेव्हा हेज्जे गोंदर अंत म्हणून स्कूल असतात स्ट्रेंथ सो आमच्या एक किरू देणगे त्या सगळ्या स्कूल अंत झाडून तेव्हा आपलं विनंती करतं आम्हा स्कूल पोटशी द्यावा म्हणून आम्ही त्या मुलाक प्रति स्कूल असो थोडे थोडे पोटशी वाटून घालता थंय विद्याभ्यास ह्या मस्त खुशीचा विचार की त्या म्हणताना किती हा पोटशी स्कूलस जावले होईनताना घरी बालकार्मिक म्हणतो मी आमच्या स्कूलस जावले होणे हेणसन अम्मा बाबास धाकल्यांस शिकेले दुड्डू असत नाही तेंपेर त्या नांचन बालकार्मिक चढ होता असला कालंत तुम्ही पुरा तसला फोडशास पुरा बोले हाडून आश्रमांत रवेन शिकेंचे मस्त ठरला विषय आणि बजी स्कूलाच्या शिकंचनी ते आमच्या भगवद्गीता शिकेता योगा शिकेता उद्दिष्टानं संस्कृती आमच्या इंडियाच्या संस्कृती कसं भारतीय संस्कृती त्या पूर आम्ही त्यांचं शिकत असा आज 18 अध्याय ते सुललित होऊन सांगासारखे आमचे पोटचे ट्रेनिंग घेतल्याचे किती क्लास सर शिकतात तुम्ही आता साधारण एक 10 वर्षासून आम्ही घेत असा तरी आता थोडे बजी दटली झालं तर त्यांचं स्वावलंबनेचे थोडे भंग होता त्यानिमित्ताने आम्ही आता एक 7 क्लास असून घेत असा अनिवार्य झालं तर क्लास असून पहिल्यांच घेत असा अनिवार्य झालं तर दक्लांच घ्या मस्त दक्लांच घेवलं होणे त्यात थोडे त्यांच्या काम करून घेवले भंग होता ठरल्यांच आम्ही घेत असतो ह्या आश्रमांत आता फोडशी एवढं वजल तर कसा कळता जणांचा आम्ही आधी स्टार्ट केलंय कसं म्हणताना प्रति पेपर आमच्या एक जाहिरात घातला अशी पोटशी हवी म्हणून
थंय मग काय झालं म्हणताना थंय आईल्या पोर्शनच्या पेरेंट्स हा. त्यांच्या गावातल्या पोर्शन झाडे सुरू सांगतात. केले हा. आता तसाच चालतं होय, बिजापूर होय. बागलकोटे रायचूर बेळगाव अग्गे गोटे हिल्सून होत अग्गे तसा. पोर्शन तसं ಹ್ಮ್. त्या आदिल्या ಪೇರೆಂಟ್ಸ್ थंय ಅಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದು सांगतात. ಶಾಲೆ ಇದೆ ಆಶ್ರಮ ಇದೆ ನೀವು ಹೋಗಿ म्हणून सांगायला मी आता थंय ते अंत. होगी नोडी म्हणूनचे असं तुम्ही तिथल्या चकोडकोन बघून होय. असेल दाखला आता साधारण मट्टा असं पुरा गावांतली होय हा, यांचं. तिथल्या चकोडकोन बघून असेल मी त्यांनी जाऊन अनेक टेस्ट सांगतात खंडित, करले. खंडित. मस्त चकोट काम करता सर गीता म्हणताना शैक्षणिक क्षेत्रांत तुमच्या सेवे मस्त आणि करले आहे. शैक्षणिक क्षेत्राच्या ಬಗ್ಗೆ गेल तर हम्म. आमच्या पडबेळे नारायण गुरु स्कूल हा. त्यांत ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿच्या ಸದಸ್ಯ होण्याचा तुम्हाला ಗೊತ್ತ सर के नारायण गुरु मस्त branches असतात बिल्लावंच्या त्यांचे. स्कूल होय, होय. थंय बिल्लाव समुदायाच्या स्कूल झालं तर अगदी पुढे माझ्या फॉर्चन्स मध्ये स्कूल घातल्या दिल्लीसून आयल्यापर्यंत हा, हा. 2004 थंय स्कूलच घातलाय हा. स्कूलच घातलेलं तेदा बिल्लाव असोसिएशन मुंबई त्याचे अध्यक्ष झाले बिल्लाव महामंडळचे अध्यक्ष झाले ते हा. दिवंगत जयसी सुवर्ण हा. त्यांनी माझ्या चटवटिकेगे बघलेनी आणि दिवंगत वसंत सालियन ते कार्याध्यक्ष म्हणून ते हा. त्याच माझ्या राजकीयचे मुलग त्यांच परिचय होते त्यांनी माले थंय एक रक्षक शिक्षक संघाचे अध्यक्ष होऊन मला अगदी पुढे ऐके केले फर्स्ट होय. मी फॉर्टन्स हा. सेसले वर्षच मला हा. अध्यक्ष Parent teacher meeting म्हणून होतं आज ऐके स्कूलात केले तसे. त्याच्यापर्यंत एक 3 वर्ष मध्ये गॅप देऊन तीनदा हा. मला अध्यक्ष केले हा. माझे फॉर्च्युनच्या थिंच्या एज्युकेशन हा. बद्दल आहे हा. तरी माझ्या आश्रमाची पोस्ट थई असं ओ. गार्डियन म्हणून मीच जायत होते हा. त्यांच्या प्रगती परिशीलन असत हा. त्यांच्या सिग्नेचर घालूनच्या कसाल असं मी जायत होते त्यांच्या काहीतरी कंप्लेंट तर त्याच सोल्युशन दिलं प्रत्येक असं मी होय, जायत होय. होते तसं होऊन असताना माले सोडले त्यांचं म्हणणं नाही त्या बट पेरेंट्स टीचर्स म्हणताना त्यांचे पेरेंट्स अँड टीचर्स मात्र गार्डियन्स म्हणून काही नाही त्या हा. हा. त्याच जयसी सुवर्णन सांगल्याने तुमस एक ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಂದ ತುಮಸ್ घालता माले निजंतर आश्चर्य झाले हम्म. अगदी बिल्लव सदस्य सुमाರು 20-24 जण बिल्लव होय. सदस्य असं होय, होय. त्यांच्यामध्ये माले कसं सदस्य होऊन घेत होय. मी त्या क्वेश्चन टेम्पल घातलाय हा. त्याच त्या माझ्या व्ह्यू हा. मी तुमस खैव घालले होईद होय, होय. तुमस इंटरेस्ट असेल हंत मी तुमस सेट्स येता तुम्ही आडಳಿತ मंडळींत कोणीतरी क्वेश्चन विचारलं तर त्याच मी आन्सर द्यान नाही त्याच म्हणताना तुमच्या सेवे बघून होय. तुम्ही करूनचं काम आणि पुरा बघून खुशी होणं आता सुमार एक आणि एक त्यांचा स्वार्थ असा लोक होय, फिरत होय, नाही मला त्याचं. आमच्या स्कूलात तिथं म्हणताना ऍडमिशन आमच्या- गावाला हा, वगैरे. ऍडमिशन आमच्या आश्रमासून त्यांचं सुमार होय, होय. ऍडमिशन गावता हा. कन्नड मीडियम असो इंग्लिश मीडियम असो आमच्या आश्रमासून ऍडमिशन गावत होते होय. त्या एक ह्यावं असत हा. आता मी 7-8 वर्ष झाली 7-8 वर्षासून मी आता आडಳಿತ मंडळीचे एक मेंबर होऊन थंय काम करते असं बिल्लव समाजाच्या स्कूलात तो तुम्ही हो एक काम होय. करून तेव्हा आमच्या राजापुरा समाजाच्या म्हटलं तर मस्त हेम्मेच्या विषय आणि आहे. आमच्या समाजाच्या आमच्या देवळाच्या एक स्कूल ಬಂಟಕಲ್ಲಂತ दुर्गा परमेश्वरी अनुदानित ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ हा. थंय 5 वर्ष आडಳಿತ मंडळीचे मेंबर म्हणून मी काम होय. केलं ओके ओके तुमच्या इथल्या पुरा सेवे पुरा करूनच्या बघितल्या तर एक क्वेश्चन खंडित विचार्या म्हणून दिसता मला तुम्ही म्हणता ना आता शैक्षणिक समाजसेवे करले बाहेर जाणतात दिसभर बाहेर रावायला म्हणता तुम्हाला उद्देशी गेल तर रात्री अंतना किती वेळ म्हणता म्हणून आम्हाच कळत नाही घरी सांगान जावले हो ना मी 8 घंटे सेंता मी 7 घंटे सेंता म्हणून सांगा ना तर तुम्ही उद्देशीसून सांजे सर बाहेर असल्या बघून तुमच्या धाकल्याने केदा तरी तुम्हाला विरोध केलसा नाही अम्मा पिरियम्मा किती बाहेर जाणत असतो नेत बैस बघ्या घरी तुला कितल ह्या पुरा हव्या म्हणून केदा तरी एक अविरोध होऊन दे काहीतरी म्हणताना त्या क्वेश्चन आईल हा तुम्हाला घरी नाही माझी त्या मट्टच मी निजहून तरी एक अदृष्टवंत म्हणाल सांगायला होईत हा. माझ्या धाकल्यानी हुंदे माझ्या यजमान्यानी हुंदे माझ्या मामानी हुंदे केद्दवो तू कितले बाहेर जात तू ह्या वेळास येऊनच्या हा म्हणून केद्दवो सांगलं माझ्या एक अनुकूल म्हणताना हा. माझ्या रोड साईडच घर हा. खैल टाइम साईला तर मला जावले एक सुलाभ होता. भाई म्हणून नाही त्या होय. सुलाभ होता हा. त्या म्हणजे एकदा मी लास्ट बसनी आयल्ले असा उद्देश फर्स्ट बसनी गेल्ले असा रात्री अंतना किती वेळ होता म्हणून होत नाही सांगायला छंद तरी होय. त्या टाइम असं माले केद्दव मी एक ग्रामपंचायत मेंबर होऊन काम केलसा तालुक हा. पंचायत मेंबर होऊन काम केलसा हा. राजकीय तो बदल हुद्दे माझे होते होय. आणि असंच समाजसेवे तालुका ऑफिस मी बोशा जायन त्याला दिस नाही म्हणून सांगलं तर होय, तपणे होय, केद्दनो माझ्या खर्च घालून मी तालुका पंचायत तालुका ऑफिस जायत होय, होते होय, होय. आता जाण तसा तरी वो केद्दव माझ्या धाकल्याने तू कितले तू नेवात घरी बैस म्हणून केद्दव सांगल्या नाही हा. तू खई जाणतास म्हणून विचारलेलं हो नाही किती म्हणता आम्हा किद्दांना जाणता नाही म्हणून त्यांच्या हा. ಎಂತನ ಕೈ ತರಿ ಇತ್ರಂತ ಅಂತ ಕೈ ಅಸ ಹಾ. ಕೈ ಅಂತ ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ ಕೈ ಅಸ ಹೋಯ್, ಎಂತ ಹೋಯ್, ಸನಿಯ ಹೋಯ್.
कितल्या घंटासेन तर म्हणजे इतरांचं असावी ना हा तू कितले गेल्ले कसाला म्हणून हो आधीपासून लहानपासून हो ह्या एक विषयान तुम्ही लक्की होय होय आणि मी लहान असताना माझे पोटशे लहान असताना मी इतल्या समाजसेवे करीत होत्या तर माझ्या पोटसेन्स माझ्या मामानी इतला चकोट करून बघल्यास त्यांनी केद्दाव एक तू कितले जाण ते पोटसेन्स कोण बघता म्हणून सांगायला नाही माझ्या मामाने मस्त चकोट करून माझे पोटसेन्स बघल्यास त्याच्या म्हटल्याने या तुमच्या आम्मा बाबाच्या पुण्याने हा आणि तुम्ही केल्या चक्कोट कामाने तुमच्या पुण्याने हा धाकल्यांच्या पुण्याने हा तुम्हाला एक चक्कोट घार गौल होय चकोट गावाचा घार गौलचा चकोट कोण बघतात ती धाकल्यांच्या हो काही तुम्हाला अविरोध नाही त्याचं काही प्रॉब्लेम नाही नाहीतर मस्त कष्ट होता बायाने असं आहे उदिशीसून सांजे सर बाहेर करून म्हणतात किती हा जणांच्या घरी प्रॉब्लेम असता तू बाहेर गेल तर रांतेला कोण गो म्हणून सांगा ना असं मस्त पुरा असता आणि मी एक चढावीत मला काहीतरी जावलं असलं उद्देशी 4 घंटासा 4.5 घंटासा उठानं काम करून घरचं काम शाखा काफी तिंडी पुरा रेडी करून जाणता आता थोडे पोटशे ठरलं झाल्यापर्यंत शाखे एकुदा ते करते एकुदा मी करतात तुमच्या मल्लिगे कृषी मल्लिगे कृषीचं काम एकुदा मस्त मल्लिगे होताना मी मस्त एक म्हणे टेन्शन होता हे कोण करता मला जावलं म्हणून त्याच्या माझे गुरुकार मी करता जा म्हणून सांगायला असं आणि मला शेजारी माझ्या शेजारी माझ्या फ्रेंड सर्कल तेंपिल फुलं देऊन जायला असं मी तुम्ही फुलं करा मी काढून तेंपिल देऊच्या माझ्या गावापिल झाडून देऊच्या थई देवा म्हणून ते अग्गे मला फुलं बांधणं त्याचं मार्केट देऊन नाहीतर आमच्या घरी देऊन येऊन मला हेल्प करीत होते त्याने मला हे अग्गे साधने करले सध्या झाले अक्कापक्काचे नेबर हो तेंपिर आम्ही चकोटणी असले तर म्हणताना प्रत्येक घरी व मल्लिगे असतं कोणाच्या घरी नाही म्हणून नाही त्यांच्या कामाचं त्यांचं मस्त असा थोड्या दूरच्या घरच्या पिलं मी नंगे मल्लिगे कट्टे करते म्हणून आयत म्हणून त्यांनी माझ्या गावा पिलं झाडून देईन माझ्या अंड्री पिलं झाडून देईन ते जाऊन देऊन येईल तर त्यांनीच माल करून त्यांनीच कट्ट्यात देऊन तुमच्या तेवढी म्हणतात बंटाकल्ला शिरवा मंचाकल तेवढी कोणाच्या घरी मल्लिगे नाही म्हणून सांगा नाही आग्यांच्या घरी मल्लिगे असता त्यानंतर पूर जणांनी मला साकार दिलचं माझ्या गहू हुंदे मामा हुंदे उद्देश उठानं फुलां झाडान जाऊन मगे माझ्या मामाच क्लिअर दिसत नाही ते खैलव कळे काढीत होते तरी वो ते कळे काढून त्यांनी मला सर्व सोडल्या नाही त्यांनी कद्दान कळे काढून माले देऊनचे माझ्या गुरकारीने कळे काढूनचे त्या मस्त सहकारणीच तुम्ही अग्गे क्षेत्रांत नाव पावले साध्य झाल्या अग्गेने गुर्त धरूनच्या सारख्या साध्य झाल्या त्या घरच्या प्रोत्साहाने होंदे गव्हाच्या सहकाराने होंदे आणि लहान असताना एक सांगायला इच्छा पावता लहान असताना मला एक आकाशवाणी आधी टीव्ही अग्गे नाही आम्ही लहान असताना रेडिओ ऐकनच्या जोर खूळ होत्या त्या रेडिओ ऐकत ऐकत मी रेडिओ कार्यक्रम देवले सुरू केला त्याचा अब्दुल रहमान पाशा ते युववृंदांत होते बालवृंदन होते मी सने क्लास होत्या त्याचा एक बालवृंदांत कार्यक्रम देऊया म्हणून म्हणणं झालं कसाला म्हणून गोत नाही त्याचा ಒಟ್ಟು बरेन घाटलाय बरेन घाट तुकडलं मला त्याचा कॉल अग्गे करले फोन नाही त्या मला एक लेटर आयलाय तुम्ही हे सेवा रेकॉर्डिंग सेवा म्हणून मला सने क्लास जावले मंगळूर खरी म्हणूनच गोत नाही त्या माझ्या बाबा पिल सांगलं मला कागो द्यायचं आकाशवाणीच जावले मला बोलन हरा म्हणून माझ्या बाबानी मंगळूरा बोलेन हेलेनी थई अब्दुल रहमान पाशा पिल बोलले त्यादा KR रई होते कृषीच्या हेंत त्यांनी येऊन बोलले मला मस्त थई सपोर्ट केलं मी तेच स्टार्ट झाले कार्यक्रम माझ्या आकाशवाणीचा बहुशा वराड हुंसर मी कार्यक्रम देत राहिल्या बँगलोर कामच गेल्या श्रीमती मनोरमा मध्वराज्याच्या PA हुन मी काम करीत होत्या त्याचा बँगलोर गेल्या त्याचा ते शिवानंद बेकल मंगळूर अंत चालले शिवानंद बेकल बँगलोर आकाशवाणी निलय निर्देशक होते त्याचा त्यांनी मला अवकाश दिले नाही ते सुमार कार्यक्रम थैव दिलते मी तसं आकाशवाणी प्रोग्राम देवलं माझ्या बाबांनी मस्त मला सपोर्ट केलं त्यांनी बरे मला त्याचा एक गीळ म्हणताना थोडं एक 5 निमिष टाइम गावले मी भितूर जाऊन रूमांत बैसाने माझ्या कथे भाषण चर्चा पुरा रेडी करीत होत्या रूपका सुमार रूपक दिलती मुद्दू मुडबेळे असतात त्यांनी मला मस्त साकार दिल त्यांनी मालती भट्ट होते त्यांनी मस्त साकार दिलसे सुमार कार्यक्रम एक मी सुमार 200 कार्यक्रम सुरू बँगलोर आणि मंगळूर आकाशवाणी सोन दिलस ओके ओके आता इथल्या पूर अग्गे क्षेत्रांत तुम्ही नाव पावले तुमच्या ಬಗ್ಗೆ पुरा मी कळेन विचारून घेतलाय इंगड काहीतरी हव्यास असं हा तुम्हाला इंगड हव्यास म्हणताना त्यात मी महिला मंडळा माझ्या त्या एक सांगायला बाय
ಬಂಟಕಲ್ಲಂತ 2004 मी डेल्लीसून आयिल्ले सुरवेस चातुर्मास जाल्ले कवळे मठाच्या स्वामींचे चातुर्मास जाल्ले त्या चातुर्मास संदर्भात पुरा बाया वट्टून फुळा माळ करूनची रंगोली घालूनची देवाची पात्रा क्लीन करूनची त्या काम करीत होते मला निजवून तरी त्या ಬಂಟಕಲ್ಲಂತ नव्या तिथं म्हणते वरडून मी दिल्ली गेले ಬಂಟಕಲ್ माले नव्या आधी उडपी क्षेत्रांत होत्या त्या बघून माझ्या मंडळात एक आयले आम्ही बायांचं पूर्ण संघटन करून एक महिला मंडळ देऊळ असं त्याला 60 वर्ष झालते ಬಂಟಕಲ್ಲ देवळ एक महिला मंडळ म्हणून नाही ते भजन मंडळी म्हणून नाही भटांच्या घरची येऊनचे भजन सांगांचे जाऊनचे एक भजन मंडळी म्हणून नाही महिला मंडळ म्हणून नाही त्यात मी यावदल्या महिला मंडळ एक स्थापने केतले करीन भजन मंडळ यो करला म्हणून येऊदून पुरा बायन सोट्ट घालून भजन महिला मंडळी केली चातुर्मास त्याला बैसन पूरा आम्ही भजन सांगत होते ते एक मंडळी म्हणून नाही ती मग कोड्डेडका उप्पूरू तेवढी अग्गे आम्ही भजन सांगायला जावले सुरू केले आमचं एक भजन मंडळी म्हणून झाली मग महिला मंडळी वो साधारण एक आता 15 वर्ष चढ झाली 15 वर्षांत सुमार अग्गे कार्यक्रम आम्ही केलसा मस्त बाया त्यांचं संघटनेच्या मुलाखत सेरली त्याच्यानंतर ह्या चंड बळगा झाल्या आता थई एक सट्ट झाल्यापर्यंत मला शिरवा महिला मंडळा जिल्ह्याचे अत्यंत हिरिय महिला मंडळ 60 वर्ष झाली त्या महिला मंडळाचं थई एक अध्यक्ष होऊन असला श्रीमती बबिता जगदीश अरस म्हणून त्यांनी काय केल्याने मी आता सोडता 11 वर्षासून मी अध्यक्ष होऊन असा तू येऊन आमच्या महिला मंडळाचे कार्यभार सांभाळला बाय म्हटले मी निजांतर त्या महिला मंडळाच्या कार्यक्रमास काहीतरी बोललेले असत मी गेले असत मात्र थई सक्रिय होऊन नाही त्यांनी त्या मालेच आश्चर्य झालं माले कितले सक्रिय होऊन मस्त जण थँक्स द्यावा म्हणलं नाही त्या तुच्च करल्या कोणाकोणा दिलं सर आमच्या महिला मंडळाला पडाले नवा तुम्ही तरी करेक्ट रीतीर त्या चलेन व्हरतात म्हणाचे एक भरवसा असं माले तुम्ही घेऊल्या म्हणून सांगले मग तुम्ही महासभेस येऊल्या म्हटलं महासभेस गेल्या महासभेस त्याने थई सांगल्याने अभिप्राय आम्ही एक नव्या ऐके केलसा अध्यक्ष दुसरं माले सपोर्ट दिलसा तसंच त्यांच्या एक अध्यक्ष असताना तुम्ही सपोर्ट द्यायला म्हणून पुरा जणांनी माले सपोर्ट दिला त्यामुळे त्यांनी एक शिरवा महिला मंडळाच्या अध्यक्ष म्हणून आता 60 वर्षाच्या एक वज्र महोत्सव आता जानेवारीसून सुरू होता आता वर्ष इडी कार्यक्रम करलाव्या म्हणून एक प्रति महिन्यात एक कार्यक्रम करलाव्या म्हणून एक अंदाज असा आमचे तसं गावांत आयिल्ले मी दिल्लीत असताना एक विषय आठवता धर्मस्थಳ ग्रामाभिवृद्धी एक तरंग ಅಂತ वनिता पत्रिके ಅಂತ ಕೆಲಂತ एक ग्रामाभिवृद्धीच्या ಬಗ್ಗೆ हे कोण आमचे वीरेंद्र हेगडेचे हेमा हेगडे त्यांचे धर्मपत्नी त्यांनी एक लेखन बरेले बघला त्या लेखन बघून मी त्यादा फोन नाही कागद बरेलं त्यांचं ನಮ್ಮ ಊರಿನಲ್ಲಿ ಕೂಡ ತದ ಮೀ ಗಾವ ಸಂಚ ಅಂದಾಜ್ ಕೇಳ್ತಿ ನಮ್ಮ ಉಡುಪಿಯಲ್ಲಿ ಕೂಡ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ನನಗೆ ಕೂಡ ಅದರಲ್ಲಿ ಸೇರ್ಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಡಿ म्हणून माले त्या आश्चर्य होता त्यांनी माले एकाच वारणी माले एक कागद ಬರೆಯಲೇನಿ ನಿಮ್ಮ ಈ ಒಂದು ಸಂಘಟನೆಯ ಕಳಕಳಿ ನನಗೆ ನಿಜವಾಗ್ಲೂ ಖುಷಿ ಕೊಡ್ತದೆ ಇನ್ನು ಸ್ವಲ್ಪವೇ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಉಡುಪಿಗೆ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆಯನ್ನು ನಾವು ತರ್ತೇವೆ ಆವಾಗ ನೀವು ಖಂಡಿತ ಅದರಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಿ म्हणून एक कागद आला त्या सांगाने थोड्या वर्ष म्हणतात 2004 मी गावास आले 2005 ते ग्रामाभिवृद्धी योजने आले त्याला त्यांचे निर्देशक आधी पुढे आलेच आमच्या घरी तुम्ही मॅडम सांगलेसेनी अम्माने सांगलेसेनी तुम्ही एक संघ करलाव्या एक 2-3 संघ करून देवलीवे म्हणून संघ केली नॉर्मली ते एक साधारण एक 77 शिरवा ग्रामात 77 संघ होते त्याला तर शिरवा ग्रामाच्या एक वक्कुटाच्या धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी वक्कुटाच्या अध्यक्ष होऊन माले आಯ್ಕೆ केल्याने मग थोड्या वेळाने ಬಂಟಕಲ್ಲು वक्कुट इंगड झाले शिरवा वक्कुट इंगड झाले त्याचा ಬಂಟಕಲ್ಲು वक्कुटच माले अध्यक्ष केले मग त्याच्यापर्यंत एक 4-5 वर्ष झाल्यापर्यंत मग त्याने माले रिपीट होऊन मालेच अध्यक्ष केले तसा ग्रामाभिवृद्धी आजो असा अध्यक्ष होऊन नाही तर आजो मी सेवे करीत तसा बायांच्याच संघटने तुम्हाला ಗೊತ್ತಾಸರ್ಕೆ त्यात एक मला खुशी गावता त्या एक खुशी थ्यासा खैल काम केलतरो आमस्त ಅಂತ तृप्ती हवे तृप्ती असतर मात्र त्या काम खैल जालतरो त्याच्या एक केलेले सो एक समाधान परंत स्त्री शक्ती ते एक होता की म्हणताना 2001 स्त्री शक्ती आलेला तदा मी गावात नाही तर दिल्लीत होते मला हे अग्गे ಗೊತ್ತत नाही स्त्री शक्ती कथाला म्हणून तो
ಗೊತ್ತೈತ 2004 गावांत आयले पड पुरा मिटिंग जावचे बघले त्या कसाले म्हणून विचारले त्या सांगले तेव्हा मला स्त्री शक्ती सारायला मस्त आशा होती मात्र त्यांनी नव्या गुंपू करले म्हणणे जुन्यांत सारायला म्हणणे म्हणून कारण सांगले थोडस वेट केले मग ಕೊನೆ ಐಕ್ಲನ್ ಸಾಂಗ್ಲೇನ ನಮ್ಮ ಗುಂಪಲ್ಲಿ ಈಗ ಜನ ಒಂದು ಬೇಕು ಈಗ ನೀವು ಸೇರ್ಬೇಕು ಮೇಡಮ್ मला ಖುಷಿ झाले त्यांत ಸೇರले आता 1-2 वर्ष आधीसून कर्नाटक सरकाराने काय केलं म्हणताना त्या स्त्री शक्ती गुंपू पूरा ಒಟ್ಟು होऊन संजीवनी योजने म्हणताना संजीवनी गुंपू म्हणून केलसेनी त्याला स्त्री शक्ती असं स्वसहाय संघ असं ते पूरा ಒಟ್ಟು ಸಂಜೀವಿನಿ ಗುಂಪು ಕೆಲಸನಿ ಯಾಕ ಗ್ರಾಮ ಸೇಕುಕು ಸಂಜೀವಿನಿ ಗುಂಪು ಸುಮಾರು 350 450 बाया त्या संघटनेच्या ಮೂಲಕ स्वाद्योग करले पुढे यावला म्हणून आता त्या 450 जणांचा एक संघस माले वकुटास माले अध्यक्ष करून सोडल्याने आता त्याच्यावर एक वकुटाचे अध्यक्ष होऊन मी 2 वर्षापासून तुमच्या साधने पुरा बघितलं ऐकत तुमच्यावर बोलत असलं तर सगळा दिवस बोलत बसलं तर आम्हाला टाइम पिराना तिथला पुरा तुमच्या साधने असा हेम्मे म्हणता तुम्हाला बोलताना खुशी म्हणता अयो किती पुरा ह्याने केलचं नाही बा म्हणून सांगा ना तुम्ही आज बघताना अनेकटाच प्रेरणे म्हणता होय बा मी अनेक पुढे जावल्या मी काम करल्या म्हणून सांगा ना तर आमच्या प्रोग्राम असं अखेरीने तुम्हाला विचारूनच्या गीता का आमच्या राजापुरा सारस्वत संघास तुमचा काहीतरी संदेश असा हा इथला परत तुम्ही साधने केलेलं होऊन दे आमच्या बायास होऊन दे काहीतरी प्रेरणे द्यायसारखे काहीतरी एक संदेश तुम्ही सांगायला संदेश देऊच्या नदी एक विषय सांगायला आमच्या सारस्वत समाजाच्यानी माझ्या ह्या सेवा गुर्तिसेन मुंबई सारस्वत संघ असद बँगलोरांत आर के नायकांच्या नेतृत्वाचं सारस्वत संघ असद माले बोलेन सन्मान करून गे केलस त्यांनी आणि माझ्या एक सेवा गुर्तिसेल आमच्या बाया कसला म्हणताना आमच्या समाजांत बहुशा बदल समाजाचं होलिके केलं तर आमच्या समाजांत अनेको बाया थोडे हिंजरिके पुढे हिंजरिके त्याच ಸೂಕ್ತ ವೇದಿಕೆ ನತ್ತನವರವದು ಸೂಕ್ತ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ನತ್ತನವರವದು तरी आता आमच्यात सुशिक्षित महिला मस्त जण असं सुशिक्षित महिला झाला तर ते हिंजरिके असं कारण असत तर मी आता ह्या सांगांच्या तिथल्याच आमचे बाया जल्ल तिथल्या पुढे येऊन सगळ्या आमचा समाज आता अत्यंत सुशिक्षित आणि मस्त एक सरकारचं आडಳಿತ सेवेंत असं मस्त जण तसं सेवेंत असताना आमची बाया पुढे येवली सवलत काय आमच्या सरकारच्या त्या बदल जणांचं पापाच्या बायांचं सांगायला आणि त्याच्या ಒಟ್ಟು तुम्ही पुढे येवल्या स्वाकार्य स्वामी कार्य तर दोन होऊ सगळ्या तसं म्हणून आम्ही जल्ल तिथल्या पुढे येऊन समाजाच्या ಮುಂಚೂಣಿಯಲ್ಲಿ काम करलाव्या आता वैवाहिक वेदिके असत त्या करत समस्त जण खुशीचे विचार महिला मंडळ आमच्या गावांतो आमच्या जातीच्या महिला मंडळ असा महिला वेदिके त्याच्या ಮೂಲಕ चोकोड कार्यक्रम तुम्ही करा आणि तुम्हाला खैल माहिती मार्गदर्शन हवं झालं तर मी तुम्हाला माहिती देऊच्या तिथल्या ठरल्या नाही तरी माझे अनुभवाचा सीमित अनुभवांत मी तुम्हाला माहिती मार्गदर्शन देवले केद्दव तयार असा म्हणून सांगले आणि मेन होणं मुख्य होणं आमच्या समाजाच्या एक संस्कृती कसायला असा त्या उरेन घेवले बेळसन घेवले आम्ही प्रयत्न करला आज आमची संस्कृती मस्त नाश होऊन तसा अदिल्ल्या वरडची पद्धती असेल पिरे अदिल्ल्या ब्रह्मोपदेशाच्या आता ब्रह्मोपदेश म्हणताना एक जाणवा घालतं सोडतं तरी आत्ताच्या एक दिवसांत थोडे धार्मिक भावने आमच्या जनांचं यंत असा जागृती यंत असा त्या एक खुशीचे विचार आता पुढेच मस्त एक चळवळी सारख्या हुंचा आमच्या समाजांत पुरा आमच्या धार्मिक संस्कृती कसाले सामाजिक संस्कृती कसाले आमच्या एक समाजाच्या संस्कृती कसा त्या उरेन घेवले आमच्या पुरा देवळा असंदे पुरोहित वर्ग असंदे आमच्या संघ संस्थे असंदे पुरा जन्म पुढे येवल्याव्या तन्मूलक आमच्या एक समाजा अनेको उज्ज्वल असे येवल्या म्हणून या संदर्भात माझा एक संदेश देवले इच्छा पावता तुम्हापासून मस्त विषय पुरा कळून घेतला गीता कामास मस्त विचार पुरा काढलाय तुमच्या आज्ञा क्षेत्रांत तुम्ही कसे सेवे देत असत ह्या सेवे अनेको उत्तरोत्तर अभिवृद्धी होऊन दे तुमच्या मित्रांनी आमच्या संघासो अनेको किती अनुकूल होता तिथला पुरा तुम्ही सहाय करा म्हणून सांगत आजच्या प्रोग्रामास तुम्हाला धन्यवाद सांगता धन्यवाद नमस्ते